नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आजचा व्हिडिओ आहे दिवाळीसाठी लिव्हिंग रूम मेकओव्हर। तर बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही लिव्हिंग रूम बघितलेली आहे। मेकओव्हर सुरू करण्याच्या आधी हा लिव्हिंग रूमचा बिफोर लुक आहे। सगळ्यात पहिल्यांदा मी हे सुंदर बेडशीट या सेठीवरती घातलं आणि त्याच्यानंतर या अतिशय सुंदर कलरफुल अशा माळा आहेत। या आर्टिफिशियल माळा आहेत, तुम्हाला कुठेही लोकल मार्केटमध्ये मिळू शकतात। फेस्टिव्ह लुक येण्यासाठी सेठीच्या बॉर्डरला मी हे लावून घेतलं बॅक साइडला आणि एक एक करून या कुशन्स ठेवून घेतल्या। त्याच्यानंतर आमचा हा जो स्टेज प्लॅटफॉर्म आहे त्याच्यासाठी साइडला 2 या रंगीत माळा लावून घेतल्या। त्यानंतर अजून वेगळ्या स्टाईलच्या या माळा आहेत ज्याच्यामध्ये अशा छान घंटा आहेत। हे दोन्ही बाजूंना लावून झालं आणि आमचा जो टिपॉय आहे त्याच्यासाठी छान ही ओढणी घेतली आहे मी। दिवाळी आहे म्हणून छान ट्रेडिशनल फॅब्रिक्स मी इकडे वापरले आहेत। पहिल्यांदा डार्क पर्पल कलरची ओढणी आणि त्याच्यावरती लाईट ब्लू कलरची ही ओढणी घेतली आहे। त्याच्यावरती छान वर्क आहे। हे पहिल्यांदा डार्क पर्पल घेतला आणि त्याच्यावरती हा लाईट ब्लू कलर हे अतिशय उठून दिसतोय आणि अशा माझ्याकडे काही फेस्टिव्ह लेसेस आहेत तर त्या मी इकडे अशा बांधतीये। आता ह्याच्यावरती डेकोरेशनसाठी म्हणून हे अतिशय सुंदर गोल्डन प्लेटेड असे ट्रे मला मिळाले होते, ते मी घेतलेत आणि असे डेकोरेटिव्ह सर्कल तर ते मी दोन्ही बाजूंना एक एक करून वेगळ्या वेगळ्या रंगांचे ठेवतेय। त्यानंतर हा जो पॉट आहे याच्यावरती मीच डिझाईन केलेला आहे। याचा सेपरेट व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्यामुळे ते ह्याच्यावरती मी एक एक करून ठेवतेय। आणि पणती ठेवण्यासाठी हे अतिशय सुंदर गोल्डन स्टँड आहे ते मी पुढे ठेवलंय आणि या छोट्या पॉट्स वरती सुद्धा एक एक करून मी हे त्याच्यावरती हा असा गोल्डन पीस आहे तो मी ठेवला आणि हा अतिशय सुंदर
मी एकीकडे बोलताना तुम्ही बघत असाल की किती सुंदर ही लिव्हिंग रूम दिसतीये, तर सगळ्या लाईट्समध्ये ही लिव्हिंग रूम कशी दिसतीये हे आपण आत्ता बघितलं, पण फक्त फेरी लाईट्समध्ये आणि रात्री ही लिव्हिंग रूम कशी दिसते हे आपण आता बघूयात.